माणूस आणि कुत्रा यांचं एकत्र राहणं कधी सुरू झालं माहीत नाही, पण आज कुत्रा हा प्राणी माणसाचा एक प्रामाणिक सोबती बनलाय. कित्येकांच्या घरांमध्ये कुत्र्याला घरातला सदस्य मानलं गेलंय. भारतात पाळीव आणि भटक्या कुत्र्यांसाठी पेटाचा कायदाही अस्तित्वात आहे. या विषयावर सध्या बोलण्याचं कारण म्हणजे गोवा सरकारनं पाळीव आणि भटक्या कुत्र्यांसाठी जारी केलेलं काळजी धोरण. चला तर पाहूया हे धोरण नेमकं आहे तरी काय. भटक्या आणि पाळीव कुत्र्यांचे काळजी धोरण सरकारनं अधिसूचित सध्या केलंय. या धोरणाचा मसुदा मे महिन्यात सूचनांसाठी खुला ठेवण्यात आला होता. राज्यात भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या आणि त्यांच्याकडून झालेले हल्ल्याचे तसंच चावण्याचे प्रकार यामुळे कुत्र्यांची समस्या सोडवण्याची मागणी बऱ्याच काळापासून होत असल्यामुळं अखेर सरकारनं हे धोरण अधिसूचित केलंय. राज्यात मनुष्यांच्या तुलनेत कुत्र्यांची संख्या ही 4.5% इतकी जास्त आहे. तसंच भटक्या कुत्र्यांना जेवण घालण्यावरूनही तंटे तसंच वाद होत आहेत. त्यामुळं यावर तोडगा आवश्यक आहे. धोरणानुसार भटक्या कुत्र्यांचे वाढते प्रमाण नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदी आवश्यक आहे. तसंच भटक्या आणि पाळीव कुत्र्यांना रेबीजची लस सुद्धा देणं बंधनकारक आहे. या नव्या काळजी धोरणात कुत्र्यांना जेवण घालण्याचे अधिकार लोकांना दिले आहेत, परंतु त्यासाठी काही नियम बनवले आहेत. एक म्हणजे जेवण घालण्यासाठी दिवसात 2 वेळा असणार आहेत. सकाळी आणि सायंकाळी किंवा रात्री वेळ दिला जाणार आहे. जेवण घातल्यानंतर राहिलेलं जेवण साफ करण्याची जबाबदारी ही त्यांचीच असणार आहे. गर्दी कमी असतानाच अशा पद्धतीनं आपण जेवण त्यांना खाऊ घालू शकतो. स्थानिक पंचायत किंवा पालिका, रहिवासी संकुल समिती यांच्यासोबत जेवण घालण्याच्या जागा या निश्चित केल्या आहेत. काही जण भटक्या कुत्र्यांना पाळीव म्हणून जर घरात ठेवत असतील तर त्यांना बाहेर सोडणं आवश्यक आहे. तसंच कुत्र्यांना कच्चे मांस खायला घालण्यासाठी बंदी करण्यात आली आहे. निसर्गात कुत्र्यासारख्या प्राण्याचं विशिष्ट महत्त्व आहे. त्यामुळंच आपल्या जवळपासचा परिसर तसंच संरक्षणाच्या दृष्टीनं त्यांची भूमिका ही महत्त्वाची आहे, असं या धोरणात म्हटलंय.